धन्यवाद माताजी. तर असा हा अश्वत्थ वृक्ष म्हणजे म्हणूनच याला म्हटलंय की अश्वत्थ प्राहुरम व्ययम. म्हणूनच याच्या पुढे छंदांसी यस्य पर्णानी यस्तम वेदस वेद. छंदांसी या वेदांचं आणि मग कुठेतरी ती पानं जी आहेत ती ती पानं ही कुठेतरी भौतिक त्या मंत्रांशी निगडीत आहेत. आणि या जसं आता शेवटच्या वाक्यात आपण ऐकलं. आवाज येत नाहीये. हा, एक मिनिट, मला वाटतं म्यूट राहिलंय का? आता येतोय आवाज? हो. हा, काहीतरी नेटचं कनेक्शन आहे. ठीक आहे. जो कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे आणि त्याला ज्या सगळ्या इच्छा आहेत मनामध्ये, तो कुठेतरी त्या गोष्टींमध्ये सकाम कर्मामध्ये अडकून राहतोय आणि मग त्याला पूर्णपणे या वेदांचं आणि शास्त्राचं ज्ञान कमी आहे. आणि म्हणूनच तो कुठेतरी त्या फळांमध्ये, जसं आपण इथे वाचलं, मी ती ओळ बघायचा प्रयत्न करत होते. एक मिनिट हा. कोणती ओळ पाहिजे? नाही, ठीक आहे. मनुष्याला आसक्ती भेदण्याची पद्धत माहीत असेल तर तो खऱ्या अर्थाने वेद जाणतो असे म्हणता येईल. आणि जो वैदिक कर्मकांडाकडे आकृष्ट होतो तो या वृक्षाच्या हिरव्यागार पानांमध्ये आकृष्ट झाल्याप्रमाणे आहे. जसं आपण म्हणतो की, मग कालचं उदाहरण देताना, एनिवे तो कन्सेप्ट आपण नंतर बघूया, पण हिरव्यागार पानांमध्ये म्हणजे तो आकृष्ट होतोय पण कुठेतरी त्या वेदांना करतो आहे. जसं आपण सात्विकतेमध्ये म्हटलं आणि राजसिकतेमध्ये म्हटलं, मनुष्य पुण्यकर्म करतो आहे. मनुष्य ज्ञानाचा जसं सात्विकता आहे ती कुठेतरी ज्ञानाला जाणून घ्यायला बघतीये, त्यावेळी शास्त्रांविषयी वेदांविषयी माहिती घ्यायचा प्रयत्न करते. परंतु कुठेतरी त्या ज्ञानाने तो अहंकार येतो आहे आणि म्हणूनच तो अहंकार कुठेतरी मनुष्याला त्यात बांधून ठेवतोय. आणि म्हणून इथेही म्हटलंय की ती आकृष्ट होतोय, कुठेतरी त्या गोष्टीकडे तो आकर्षित होतोय. तिथे भगवंत परत मिसिंग आहे. जसं राजसिकता पण वेदांचा, यज्ञकांड, आय मीन कर्मकांड आणि या सगळ्या गोष्टी केल्या जातात, पण तिथे कुठेतरी का माझ्यासाठी सगळं, म्हणजे मी करतो आहे आणि माझ्यासाठी या गोष्टी मी करतोय, तिथे कुठेतरी त्या फळांची अपेक्षा आहे. आणि म्हणून मग अशा प्रकारे त्याला वेदांचं वास्तविक प्रयोजित ज्ञान नसतं. भगवंतांनी स्वतः सांगितल्याप्रमाणे हा प्रतिबिंबित वृक्ष छेदून आध्यात्मिक जगतृती, मग हा जो प्रत्यक्ष खरा जो वृक्ष आहे तो आध्यात्मिक वृक्ष आहे आणि त्याचं प्रतिबिंब आपण बघतो आहोत तो हा भौतिक वृक्ष आहे. आणि म्हणून त्याची मुळं वरती आहेत आणि सगळ्या शाखा या खालती पसरलेल्या आहेत. परंतु त्या आध्यात्मिक जगतरूपी वास्तविक वृक्षाची प्राप्ती करणे हे या वेदांचं प्रयोजन आहे. मग पुढे जाऊन आपल्याला भगवंत स्वतःच सांगतायत की वेदांना कोण जाणते, तर भगवंत प्रत्यक्ष सांगतायत की सर्वस्य चाहम. आपण पुढे तर श्लोक याच्यावर त्याचे येणार आहे. तर अशा प्रकारे जो वेदांना परिपूर्णतेने जाणतोय, मग ते जाणणं म्हणजे काय आहे, तर ते जाणणं म्हणजे त्या ज्ञानाला परिपूर्णपणे आकलित करणं आहे. आणि म्हणूनच त्या तुम्ही दिसत त्रिगुणांच्या नाही आहात. पली अं, तुम्ही दिसत नाही आहात. तुम्ही दिसत नाही आहात. ओके ओके, मला वाटतं व्हिडिओ, एक सेकंड ना त्याची, व्हिडिओ मला वाटतं गेलेला. ठीक. नाही, चेहऱ्याने मग ते जास्ती समजतं. ओके. ते बोलतं ते ठीक आहे माताजी. नाही नाही, चेहऱ्याबरोबर मी जातं. व्हिडिओ ऑनच करते, तो पुन्हा गेला होता मगाशी गेला ना. काही वेळेला नेट इश्यू असतो. ठीक आहे. तर आपण याच्यावर होतो की जो वेदांना परिपूर्णपणे जाणतोय, जो अभ्यास करतो आहे आणि जो उत्तम आध्यात्मिक गुरुकडून याचं मार्गदर्शन घेतो आहे, तो निश्चितच त्या गोष्टीला यथार्थपणे जाणू शकतो. आणि मगच तो त्या दिव्य ज्ञानामध्ये असतो, तरच तो त्या ब्रह्मस्तरापर्यंत पोहोचू शकतो. आणि त्यासाठी काय करायचं आहे, तर भगवंतांनी या पहिल्या 5 श्लोकामध्ये तेच सांगितलेलं आहे की हा वृक्ष म्हणजे काय आहे आणि ही भौतिकता आणि भौतिक प्रकृती त्या वृक्षाप्रमाणे कशी आहे, कशा प्रकारे त्या शाखा खालपर्यंत पोचले पसरलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे मनुष्य एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर, दुसऱ्यावरून तिसऱ्या, कशा प्रकारे उड्या मारतो आहे, कारण तो कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे. मग या सगळ्यापासून दूर जायचंय तर काय करायचं आहे, भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. हरे कृष्ण माताजी. अरे, अरे दुसरा श्लोक म्हणायचं का? हो माताजी, दुसरा श्लोक. हरे कृष्ण. अधश्चोर्धम प्रस्तुता तस्य शाखा गुण प्रवृद्धा विषय प्रवाला
अधश्च मूलानुसन्ततानि कर्माणि बन्धीनि मनुष्यलोके. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहे. तात्पर्य: वटवृक्षाचे अधिक विस्तृत वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. या वृक्षाच्या शाखा सर्व दिशेने पसरल्या आहेत. खालच्या बाजूला मनुष्य, घोडे, गायी, कुत्रे, मांजर आणि विविध जीवांच्या योनी आहेत. या जीवांच्या अभिव्यक्ती शाखांच्या खालच्या भागाशी आहेत, तर वरच्या भागाशी देवता, गंधर्व आणि इतर अनेक उच्च जीवयोनी आहेत. वृक्षाची वाढ पाण्याने होते. तद्वत या वृक्षाची वाढ त्रिगुणांनी होते. कधी कधी पाण्याच्या अभावामुळे आपल्याला ओसाड भूमी आढळते, तर कधी कधी आपल्याला हिरवीगार भूमी आढळते. त्याचप्रमाणे विशिष्ट प्राकृतिक गुण जेथे अधिक प्रमाणात आहेत, तेथे त्या प्रमाणात विविध जीवयोनी अभिव्यक्त होतात. झाडांच्या डहाळ्यांना इंद्रिय विषय मानण्यात आले आहे. प्राकृतिक गुणांच्या विकासाद्वारे आपण विविध इंद्रिय विकसित करतो आणि इंद्रियांद्वारे विविध प्रकारच्या इंद्रिय विषयांचा उपभोग घेतो. शाखांच्या अग्रभागी कान, नाक, डोळे इत्यादी इंद्रिये आहेत आणि ही इंद्रिये विविध इंद्रिय विषयांच्या उपभोगाशी संबंधित आहेत. डहाळ्या म्हणजे शब्द, रूप, स्पर्श इत्यादी इंद्रिय विषय आहेत. अंगभूत मुळे म्हणजे राग आणि द्वेष आहेत, जी विविध प्रकारच्या दुःखांची आणि इंद्रिय भोगाची उपफळे आहेत. पुण्य आणि पापवृत्तीचा या दुय्यम मुळांपासून विकास झाल्याचे मानले जाते. ही मुळे सर्व दिशेने पसरलेली असतात. प्रमुख मूळ ब्रह्मलोकापासून तर मानवीय ग्रहमालिकांपासून इतर मुळे विकसित होतात, विस्तारित होतात. उच्चतर लोकांमध्ये आपल्या विविध पुण्यफळांचा भोग घेतल्यावर मनुष्य पुन्हा खाली या पृथ्वीवर येतो आणि उच्च लोकांच्या पुनर्प्राप्तीकरिता पूजा, सकाम कर्मे इत्यादी करतो. या मनुष्य लोकाला कार्यक्षेत्र मानले गेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्याचंच उदाहरण किती पुढे दिलेलं आहे बघा. म्हणजे अतिशय सुंदरपणे भगवंतांनी त्याची उपमा आणि कशा प्रकारे आपल्याला समजावून सांगताना त्या झाडाच्या प्रत्येक भागाचं वर्णन अतिशय सुंदरपणे केलेलं आहे. आणि आता मी तुमच्या समोर ऍक्च्युली ती स्लाइड मी काही काही स्लाइड्स ऍक्च्युली ऍड केल्या असत्या, पण गडबडीत राहिल्या माझ्याकडून. म्हणजे त्या वृक्षाची जी आपण तुम्ही 18 दिवसांच्या वर्गात सुद्धा बघितलं असेल, तर कशा प्रकारे आणि मग ते जे निळशार पाणी दिसतं, कारण त्या पाण्याच्या प्रतिबिंबावर, पाण्याच्या किनारी आपल्याला ते प्रतिबिंब दिसत आहे आणि म्हणूनच ती कुठेतरी इच्छा आहे. हो, ते जे रिफ्लेक्शन आहे ते डिझायर आहे. आणि ते पाण्याचं म्हणजेच त्या डिझायरमुळे त्या सगळ्याचा म्हणजे त्या इच्छेमुळे हे सगळ्याची निर्मिती झालेली आहे. आणि मग ह्या मुळांना जसं खतपाणी घातलं जातं, त्याप्रमाणे हे खतपाणी कोण घालतंय? हे त्रिगुण घालतायत. हो, मग जिथे पाणी आणि खत घातलं जातं, त्याप्रमाणे या प्रकारच्या या भौतिक वृक्षाला, या ज्या आध्यात्मिक वृक्षाचं ते प्रतिबिंब आहे, त्याच्या मुळांना त्रिगुणांचं खत घातलं जातं आणि त्याप्रमाणे त्यांचा पुढे वाढ होत असते. आणि मग ती वाढ कशी होते? तर ती निरनिराळ्या प्रकारच्या ज्या ओढींनी. मग म्हणूनच त्या प्रकारे या जीवांच्या अभिव्यक्ती शाखांच्या खालच्या भागाशी आहेत, तर जसं आपण म्हटलं वरच्या भागाशी देवयोनी, देवता, गंधर्व आहेत, त्याप्रमाणे झाडाची वाढ पाण्याने होते, तर यांची त्रिगुणांनी होते. आणि मग या पाण्याच्या अभावामुळे कधी ओसाड जमीन तर कधी हिरवीगार जमीन. प्राकृतिक गुण काही वेळेला जीवयोनी जास्त आहे, तर काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या विविध योनी, मग पशु योनी जास्त आहेत. कारण मग त्रिगुणांचा कुठेतरी जसं आपण म्हटलं, त्या सत्व, रज आणि तम यांची रस्सीखेच चालू असते. हो, मग कुठेतरी सात्विकता जास्त आहे, राजसिकता जास्त आहे, तामसिकता त्या कमी जास्त प्रमाणामध्ये, त्याप्रमाणे जीवयोनी आपल्याला विविध या प्रमाणामध्ये तिथे आढळतात. आणि मग या ज्या डहाळ्या आहेत त्यांना इंद्रिय विषय मानलं गेलं. जसं आपण 24 तत्वांचं शरीर म्हटलं, तसं पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल हे 5 तत्व आहेत मूळ. मग त्याच्यानंतर मन आहे, बुद्धी आहे, अहंकार आणि मग जे इंद्रिय विषयाच्या संबंधित आहे, मग जसं आपण ती 5 कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, मग त्यांच्या निगडीत जे विषय, असं सगळ्याच जेव्हा बेरीज केली तर ती 24 येते. आणि मग जेव्हा आपल्याला 14-13व्या अध्यायात समजलंय की आत्मा आणि परमात्मा हे जे क्षेत्रज्ञ आहेत, ते क्षेत्रज्ञ त्याला निरीक्षण, म्हणजे परमात्मा तर नुसतं उपद्रष्टा आणि अनुमंता, तो सगळं निरीक्षण करतो आहे. प्रत्येक जीवामध्ये तो
वसलेला आहे. पण तो आत्मा आहे ना, तो आत्मा कुठेतरी भौतिकतेशी निगडीत आहे आणि त्याची निगडीतता ही फक्त या त्रिगुणांमुळे आहे. आणि म्हणूनच मग त्या प्रकारे त्याची ती वाढ होत असते. मग हे कान, नाक, डोळे ही जी इंद्रिय, जसं आपण त्या रथावर बघितलं की कान, नाक, डोळे, त्याच्यानंतर त्वचा आणि कुठलं राहिलं? त्वचा झाली, कान झालं, नाक झालं, डोळे झाले आणि स्पर्श ज्ञान. नाक. नाक. कान, नाक, डोळे झाली, त्वचा झाली, काय विसरतोय त्वचा. आपण? जीभ त्वचा. जीभ जीभ राहिली. नाही नाही नाही, कान, नाक, डोळे जीभ झाले, राहिली ना. कान झाले, जीभ जीभ जिव्हा, जिव्हा, जीभ. सॉरी, येस, जीभ, जीभ. जीभ. थँक्यू माताजी. कुठेतरी गडबड झाली. ओके. सो कान, नाक, जिव्हा, डोळे आणि त्वचा, अशी ही जी रथाचे 5 आपण घोडे बघतो आणि मग त्या घोड्यांना, त्या मनाला, त्या मनाने पकडलेलं आहे. त्या दोऱ्या ज्या आहेत त्या मनाच्या आहेत, पण त्या दोऱ्या कोणाच्या हातात आहेत? तर त्या बुद्धीच्या हातात आहेत. आणि तो आत्मा फक्त आरूढ झालेला आहे त्या रथामध्ये, पण तिथे लक्षच नाहीये, कारण सगळं लक्ष देहरूपी भावनेकडे आहे. आणि म्हणूनच मग ती इंद्रियांद्वारे विविध प्रकारच्या इंद्रिय विषयांचा ही ही हा जो जीव असतो तो उपभोग घेत असतो. आणि मग शाखांच्या अग्रभागी याप्रमाणेची इंद्रिय दिलेली आहे, कारण सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे. कारण त्या पराशक्ती आहे, ती पराशक्तीचाच भाग आहे जीव. पण त्या जीवाला उपभोग कशाचा घ्यायचा आहे? अपराशक्तीचा घ्यायचा आहे. कारण त्याची ही निर्मिती भगवंतांनीच केलेली आहे. योग माया ही भगवंतांची आणि मोह माया ही भगवंतांचीच आहे. आणि म्हणूनच ती तितकीच स्ट्रॉंग आहे हो. आणि त्याप्रमाणे त्याची जी ओढ आहे ना, ती निश्चित असणार आहे. पण त्यापासून कसं निवृत्त व्हायचं आहे, अनर्थ निवृत्ती, आणि तीच महत्वाची आहे. पुण्य पाप वृत्तीचा हा दुय्यम मुळापासून विकास झाल्याचे मानले जाते. त्यामुळे त्या सर्व दिशांना ते पसरलेले असतात. मूळ ब्रह्मलोकांपासून, ग्रहमालिकेपासून ती सुरू होते, पण परंतु ती हळूहळू खाली येऊन नरक योनीपर्यंत असते. मग सकाम कर्मामध्ये अडकलेल्या मनुष्याला मृत्यूलोक मिळतो. आणि आपण जे बघितलं की जो सत्वरूपी आहे त्याला देवतागण आणि स्वर्गलोक मिळतो, परंतु पुन्हा ते पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा मृत्यूलोकामध्येच तो गटांगड्या खायला येतो. म्हणजे ती सायकल तशीच चालू असते हो. ती सायकल एकदा खाली येते, वर जाते, पुन्हा खाली येते, पुन्हा वर जाते. कारण मग तिथे कुठेतरी तो सकाम कर्मामध्ये ते उपभोग घेण्याची इच्छा मात्र जात नाही. त्याच्या पलीकडे थोडं गेलं तर ती निष्कामता येते, ती सात्विकता येते. परंतु पुन्हा पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा त्या मृत्यूलोकामध्ये जन्म हा निश्चित आहे. कारण तिथे पापपुण्याचा घडा भरला जातो. जसं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू आनंद का मानत नाहीयेस? कारण तुला जरी तू लढता लढता तुला मरण आलं, तरी तुला स्वर्गलोक मिळणार आहे, कारण तू चांगल्या कामासाठी केलं. आणि जरी तू जिंकलास, तुला पृथ्वीवर राज्य करायचं, म्हणजे दोन्हीकडनं तुला सुखच मिळतं आहे. म्हणजे पण या सुखाची व्याख्या काय? मग ही सुख कुठेतरी कुठेतरी संपणार आहे हो. हे सच्चित आनंद नाहीये, हे कायम टिकणारं सुख नाही. आणि म्हणूनच भगवंत इथे म्हणतात की मनुष्य हा कुठेतरी त्या सगळ्यामध्ये अडकलेला आहे. त्याला कसं बाहेर पडायचं याच्यातनं हे भगवंतच सांगणार आहे. पण ते कशा प्रकारे अडकला जातोय तो, ह्या सगळ्याचं वर्णन पहिल्या 5 याच्यामध्ये आपण जाणतो आहोत. तर आता 3रा आणि 4था श्लोक एकत्र आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न रूपमस्येह तथोप्यलभ्यते नान्तो न चार्दिन्न च सम्प्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूल मसंग शस्त्रेण दृढेन चित्वा ततः पदं तत्परिमार्गतव्ये यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ति प्रसुता पुराणे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. तात्पर्य: या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की प्राकृत जगतात या वटवृक्षाचे वास्तविक रूप जाणणे शक्य नाही. या वृक्षाची मुळे वर असल्याने वास्तविक वृक्षाचा विस्तार दुसऱ्या टोकाला आहे. वृक्षाच्या भौतिक विस्तारामध्ये बद्ध झाल्याने मनुष्य वृक्षाचा विस्तार कुठपर्यंत झाला किंवा या वृक्षाचा प्रारंभ कुठे आहे हे देखील जाणू शकत नाही. तरी मनुष्याने वृक्षाचे कारण शोधले पाहिजे. मी माझ्या पित्याचा पुत्र आहे
मी माझे पिता अमुक अमुक पित्याचे पुत्र आहेत, अशा रीतीने शोध केल्यावर मनुष्य गर्भोदकशाही विष्णूंच्या नाभी कमळातून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाप्रत येऊन पोहोचतो. शेवटी अशा रीतीने मनुष्य पुरुषोत्तम भगवंतांप्रत येऊन पोहोचतो, तेव्हा त्याचे शोधकार्य समाप्त होते. भगवंतांचे स्वरूप जाणणाऱ्या पुरुषांच्या सत्संगाद्वारे मनुष्याने या वृक्षाचे मूळ पुरुषोत्तम भगवान यांचा शोध घेतला पाहिजे. भगवंतांचे स्वरूप जाणल्यावर तो वास्तवाच्या या मिथ्या प्रतिबिंबापासून हळूहळू अनासक्त होतो आणि वृक्षाशी असणारा संबंध ज्ञानाद्वारे छेदून वास्तविक वृक्षामध्ये स्थित होऊ शकतो. या संदर्भातील असंग शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे, कारण इंद्रिय भोग करण्याची आणि भौतिक प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची आसक्ती फार प्रबळ असते. म्हणून मनुष्याने प्रामाणिक शास्त्रांच्या आधारे आध्यात्मिक विज्ञानाच्या चर्चेद्वारे अनासक्ती शिकली पाहिजे आणि उन्नत ज्ञानी पुरुषांकडून श्रवण केले पाहिजे. भक्तांच्या सत्संगामध्ये याप्रमाणे चर्चा केल्याचे फळ म्हणजे मनुष्य भगवंतांप्रत येऊन पोहोचतो. नंतर मनुष्याने सर्वप्रथम करण्याची गोष्ट म्हणजे भगवंतांना शरण जाणे होय. ज्या स्थानाची प्राप्ती केली असता या मिथ्या प्रतिबिंबित वृक्षावर पुन्हा कधीही परतावे लागत नाही. त्या स्थानाचे भगवान श्रीकृष्ण हे आदिमूळ आहेत आणि त्यांच्यापासूनच सर्व गोष्टींचा उद्गम झाला आहे. त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी मनुष्याने त्यांना केवळ शरण गेले पाहिजे. हेच श्रवण कीर्तनादी नवविधा भक्तिमय सेवेचे फळ आहे. या भौतिक जगताच्या विस्ताराचे श्रीकृष्ण मूळ कारण आहेत. याविषयी स्वतः भगवंतांनी सांगितले आहे की अहम सर्वस्य प्रभवः, मीच सर्व गोष्टींचे उगमस्थान आहे. म्हणून या भौतिक जीवनरूपी दृढ वटवृक्षाच्या बंधनातून बाहेर पडण्यासाठी मनुष्याने श्रीकृष्णांना शरण गेले पाहिजे. त्यांना शरण गेल्यावर आपोआपच तो संसारिक विस्तारापासून विरक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर तात्पर्य आहे ती. त्यामुळे असं वाटतं की प्रत्येक शब्द भगवान प्रभुपादांनी इतक्या सुंदरपणे वर्णन केलेलं आहे त्याचं. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की मग ज्या आधीच्या श्लोकांमध्ये आपण ऐकलं अहम सर्वस्य प्रभू, की ज्या 10व्या अध्यायात चतुश्लोकी गीता ऐकताना आपल्याला भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितले आहे की मी या सगळ्याचं मूळ आहे. मग आपण ज्या आधीच्याही अध्यायात ऐकलेला आहे 9व्या अध्याय मन्मनाभव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु, ज्याचा उल्लेख पुन्हा 18व्या अध्यायातही भगवंत सांगतायत की मग तू मला शरण जा, माझी भक्ती कर. म्हणजे कशा प्रकारे, तर या वटवृक्षाचं जेव्हा भगवंतांनी उदाहरण दिलेलं आहे, हा जो भौतिक वटवृक्ष आहे, या भौतिक वटवृक्षाला जेव्हा आपण जाणतो आहोत तेव्हा त्याचं जे मूळ आहे ते कशाचं प्रतिबिंब आहे, तर एका आध्यात्मिक वृक्षाचं प्रतिबिंब आहे. आणि ही आध्यात्मिकता जी आहे ती या वास्तविकतेमध्ये जाणणं फार कठीण आहे, कारण तुम्हाला भौतिकतेमध्ये ती सापडणं फार कठीण आहे. जसं आपण म्हणतो की मग या प्रपंचामध्ये बाकी सगळ्या गोष्टी साधून जेव्हा आपल्याला साधायचं आहे आध्यात्मिकता, तेव्हा भगवंतांना शरण जायचंय. आणि म्हणून भगवंत सांगतायत की तुला जे काही या भौतिक जगताच्या विस्ताराचे श्रीकृष्ण हे मूळ आहे. मग बीज देणारे पिता, जसं आपण 14व्या अध्याय ते जाणलं की प्रकृतीला भगवंत गर्भस्थ करतायत म्हणून ती बीज भगवंतांकडून येत आहे. प्रत्येक जीवामध्ये गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू म्हणून भगवंत त्या परमात्मा स्वरूपामध्ये तिथे हृदयामध्ये आहेत प्रत्येकाच्या. आणि म्हणूनच अशा प्रकारे प्रत्येकाचं बीज देणारे पिता म्हणून मूळ जे स्थान आहे ते भगवंतांपासून आहे. आणि हे जेव्हा जाणणं, आता हे जसं आपण 14व्या अध्यायाच्या शेवटी जाणलंय की या सगळ्याच तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवय, की ज्या प्रकारे आपण गुरूंना हे प्रश्न विचारल्यावर तरच त्याची तंतोतंत उत्तरं मिळणार आहेत, की एक आध्यात्मिक गुरुच आपल्याला हे ज्ञान देऊ शकणार आहे आणि तो आध्यात्मिक गुरुच आपल्याला श्रीकृष्णांपर्यंत घेऊन जाणार आहे. आणि म्हणूनच मग त्या गोलोक धामाची जर आपल्याला प्राप्ती झाली तर पुन्हा उठून या प्रतिबिंबित अशा या भौतिकतेमध्ये येण्याची खरोखर गरज पडणार नाही. आणि कारण हे जिथे ज्याचं आदिमूळ आहे त्यांना शरण जाणं, ते जो ग्रॅटिट्यूड आहे, ती कृतज्ञता आहे, ती अत्यंत महत्वाची आहे. आणि त्यासाठी भगवंत सांगतात मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु,
तू मला शरण जा, मला नमस्कार कर, माझी पूजा कर. आणि हे भगवंत प्रत्यक्ष स्वतः होऊन सांगतायत. जे अर्जुनाने सांगितलंय की ज्याचं व्यासमुनी, नारद, असित, देवल या ऋषींनीही जे वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे की वेदांना जाणणारा, वेदांचा अंत म्हणजे भगवंत. आणि म्हणून असे हे भगवंत प्रत्येकाचे मूळ आहेत. त्यांना आपण शरण गेलं पाहिजे, तरच या मोहरूपी भौतिक वृक्षापासून कुठेतरी आपण अनासक्त होऊ शकू. त्याची मुळं ही छेदून टाकली पाहिजेत. कारण आपण म्हणतो ना की कुठेतरी ती कापली तरच आहे, ती पूर्णपणे त्याच्यापासून अनासक्त होण्यासाठी ते निश्चितच आवश्यक आहे. आणि म्हणून मग कृष्णापर्यंत आपण पोहोचू शकतो. कारण मग आपण बघतोय भौतिकतेमध्ये आहोत, प्रपंचात आहोत, जबाबदाऱ्या भगवंत म्हणतायत जबाबदाऱ्या नाकारू नका, सगळं सांभाळून करा. पण काय होतंय मग ते सगळं सांभाळून करा तर सगळं सांभाळतच बसताय, मग तिथे कृष्णाचं विस्मरणच आहे. मग वेळ मिळाला तर थोडंसं भगवंतांना, मग आज वेळ मिळाला चला एक माळ करून घेऊ, हो असं का हो? तिथे कुठेतरी प्रायोरिटी बघा. भगवंतांसाठी जेव्हा 15 मिनिटं द्याल तेव्हा उरलेली जो काही 23 तास आणि जे काही असतील ना 45 मिनिटं, ती पण तितकीच योग्यपणे जातील आणि तितकीच भगवंत त्याची निश्चित काळजी घेतील. म्हणून ती प्रायोरिटी महत्वाची. आणि म्हणूनच भगवंतांची सेवा, नामस्मरण या गोष्टींनी कशा प्रकारे आपल्याला या या भौतिक युगाचं जे सांगितलेलं आहे, हे जो कलियुग आहे त्याच्यामध्ये फक्त हरेर नम, हरेर नम, हरेर नम केवलम, कलव नास्ती एव नास्ती एव गतिर अन्यत्. कारण हे नामस्मरण, कृष्णाची भक्ती हीच आपल्याला, मग ती नवविधा भक्ती जी आता उल्लेख याच्यातही केलेला आहे, मग ज्याच्यामध्ये श्रवण करणं, कीर्तन, तुम्ही एक सुंदर ही सेवाच करता. आणि ही भगवंतांचं ज्ञान देण्याची, भगवंतांपासून आलेलं ज्ञान देण्याची, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं हे कीर्तन करण्याची संधी ही भगवंतांमुळेच मिळते. अशा प्रकारे ही प्रत्येक सेवा, अर्चनम, वंदनम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, मग आत्मनिवेदनम, या सगळ्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत. आणि मग या प्रत्येक सेवेमधून निश्चितच या राजगुह्य ज्ञान भगवंतांनी जे दिलं ते या भक्तीचंच दिलं, की भक्ती कशी श्रेष्ठ आहे, हा भक्तीचा मार्ग कसा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. 5वा श्लोक माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. निर्माण मोहाजित संग दोषा, अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा, द्वंद्वैर्विमुक्ता सुख दुःख संज्ञै, गच्छन्ति मूढा पदमं व्ययन्त. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे खोटी प्रतिष्ठा, मोह आणि असत्संगापासून मुक्त आहेत, जे नित्यत्व जाणतात, जे भौतिक वासनेतून मुक्त झाले आहेत, तसेच सुखदुःखाच्या द्वंद्वापासून मुक्त झाले आहेत, आणि जे मोहरहित होऊन परमपुरुषाला शरण कसे जावे हे जाणतात, त्यांना त्या शाश्वत धामाची प्राप्ती होते. तात्पर्य: शरण जाण्याच्या विधीचे सुंदर वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. यातील प्रथम पात्रता म्हणजे मनुष्याने अहंकाराने मोहित होऊ नये. स्वतःला भौतिक प्रकृतीचा स्वामी समजून मिथ्या अहंकाराने उन्मत्त झाल्यामुळे तो भगवंतांना शरण जाऊ शकत नाही. वास्तविक ज्ञानाच्या अनुशीलनाने त्याने जाणले पाहिजे की आपण प्रकृतीचे स्वामी नसून भगवंतच प्रकृतीचे स्वामी आहेत. अहंकारापासून उत्पन्न होणाऱ्या मोहातून मुक्त झाल्यावरच तो भगवंतांना शरण जाण्यास प्रारंभ करतो. या जगामध्ये ज्याला मान सन्मानाची अपेक्षा आहे तो भगवंतांना शरण जाणे शक्य नाही. मोहामुळे अहंकार निर्माण होतो, कारण मनुष्य येथे जरी येतो, काही काळासाठी राहतो आणि नंतर निघून जातो, तरी मूर्खपणामुळे त्याला वाटते की आपणच या जगताचे प्रभू आहोत. अशा रीतीने तो परिस्थिती अधिकच जटिल बनवतो आणि सदैव कष्टीच राहतो. हरे कृष्ण माताजी. संपूर्ण आपण हरे येस कृष्ण. आपण बघूया. हरे कृष्ण. धन्यवाद. साधारण तात्पर्य पुढचं तेच देते आहे की कशा प्रकारे भगवंत सांगतायत की हा विधी काय आहे. मग मग सांगितलंय की तू या दिव्य ज्ञानाला घ्यायचंय, या गुणातीतच, असं भगवंतांनी सांगितलं अर्जुनाच्या प्रश्नांना उत्तर देताना, की मग हे गुणातीत व्हायचंय ते कशा प्रकारे व्हायचंय आणि कशी असेल ती व्यक्ती. त्याचप्रमाणे भगवंत इथे की त्या भौतिकतेपासून तुला जेव्हा लांब जायचं आहे तो विधी तू कसा करू शकतोस. आणि मग तो विधी करण्यासाठीच काय की तू तो स्वतःची जी डुअरशिप आहे, कुठेतरी स्वतःचा जो जो मी आहे ना, तो मी बाजूला ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच वास्तविक ज्ञानाच्या अनुशीलनाने त्याने जाणलं पाहिजे की प्रकृतीचे स्वामी आपण नसून भगवंत हे प्रकृतीचे स्वामी आहे. कारण तो कुठेतरी खोटा अहंकार मनामध्ये आहे.
जसं मी आता द्वैत अद्वैताबद्दल काल आपण म्हणलं निराकारवादी मायावादी, हे लोक की जिथे कुठेतरी आपणच भगवंत आहोत, अहो मग तिथे सेवा कुठे, तिथे भक्ती कुठे असणार आहे, कशाची भक्ती करणार आहोत? स्वतःला त्याच स्वरूपामध्ये धरलं तर ती भक्ती कोणाची? म्हणूनच तिथे कुठेतरी तो अचिंत्य भेदाभेद निश्चितच खूप पटणार आहे. आणि म्हणूनच क्वालिटेटिव्ह, जसं सांगताना आपण म्हणतो आहे की मग आगीची एक ठिणगी ही आगच असते, पण ती पूर्ण आग नसते, त्याच्यामध्ये पूर्ण अगदी सगळं होरपळून निघण्याची ताकद नसते. मग अशा प्रकारे जरी ती क्वालिटी सेम असेल त्या ठिणगीची, तरी पण ती सगळ्या पूर्ण आगीचं परिमाण घेऊ शकत नाही. त्याच प्रकारे हे आहे. आणि म्हणूनच हा कुठेतरी अहंकार, हा खोटा अहंकार बाजूला ठेवून तो कसा ठेवायचा आहे, मग त्याच्यासाठी काही गोष्टी आवश्यक आहेत. म्हणून त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न देण्याची खूप गरज आहे. म्हणून तो जो आरूढ झालेला आहे आत्मा, मग मन आणि बुद्धी याच्यावरचा जो कामाचा थर आहे ना, तो कामाचा थर काढणं गरजेचं आहे. तिथे अध्यात्म येणं गरजेचं आहे. तरच मग त्या आत्म्याला त्या प्रकारे आपण भगवंतांच्या धामी पोचवू शकतो. आणि म्हणूनच आपण पुन्हा ते भगवत धाम जर घेतलं तर तिथे गेल्यानंतर मग आपल्याला पुन्हा परतून नाही यायचं. त्याप्रमाणे त्या आत्म्याला आपण तशा प्रकारे, त्या जीवाला तशा प्रकारे आध्यात्मिक गोष्टींकडे आपल्याला वळवायचंय. आणि ते कसं शक्य आहे? तर साधू संग, भजन क्रिया यानीच ती अनर्थ निवृत्ती शक्य आहे, यानीच तो अहंकार बाजूला ठेवून शक्य आहे. आणि म्हणूनच हे ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारेच शक्य आहे. म्हणून जे गुरुचं महत्व पुन्हा पुन्हा आपण जाणतो आहोत की उत्तम आध्यात्मिक गुरुचं महत्व काय आहे, कारण तो गुरुच आपल्याला भगवंतांपर्यंत पोहोचवू शकतो. आणि त्याच प्रकारे आपण जाणू शकतो, त्याच्याकडूनच आपण ज्ञान घेऊ शकतो की भगवंत भोक्तारम सर्व भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, की सगळ्याचा भोगता आपण, आपण फक्त भोगते, आपण फक्त तिथे आपण निमित्त आहोत हो. भगवंतांनी आपल्याला निमित्त केले आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की ते निमित्त होण्याचं सुद्धा ते साधन मिळालं पाहिजे आणि त्यासाठी भगवंतच निवड करतायत. म्हणून जेव्हा अर्जुनाला ती निमित्त मात्र सव्यसाची, की तू सगळ्याचा मी नाश केलाय, तू फक्त एक इन्स्ट्रुमेंट बघ. जसं त्या सर्जनच्या हातातलं ते इन्स्ट्रुमेंट बनतं, तो सर्जनच प्रत्यक्ष करत असतो ऑपरेशन, पण कुठेतरी ते इन्स्ट्रुमेंटला एक माध्यम म्हणून वापरलं जातं. तसं आपण भगवंतांचे माध्यम बनवू शकतो. इथे कुठेतरी अशी कुवत, अशी पात्रता आपण स्वतःमध्ये आणणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे तरच आपण जेव्हा आपण स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावरती जास्तीत जास्त उन्नत करण्याचा प्रयत्न करू, तेव्हाच आपण त्या द्वंद्वापासून, त्या भौतिक गोष्टींपासून, त्या कुठेतरी सगळ्या काम अर्थ मोक्ष आणि मग सगळ्या ज्या षड्रिपू आहेत त्या षड्रिपूंपासून कुठेतरी आपण स्वतःला लांब नेऊ शकू. मग ती हळूहळू ती प्रक्रिया आहे हो. एक जादूची काडी फिरवली आणि आपण म्हटलंय की आज आम्ही भगवद्गीता वाचायला सुरू केली म्हणजे आमचं सगळं मागचं सगळं विसरलो आम्ही आणि आता सुरू. अहो, इतकं सोपं नाहीये. त्यासाठी थोडा वेळ देणं निश्चितच गरजेचं आहे. आणि म्हणून जसं म्हणतो आपण, पंखा बंद केल्यावर एक बटन बंद केलं म्हणून पूर्ण पंखा लगेच नाही खटकन थांबत नाही, तो हळू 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 हळू. त्याचप्रमाणे ते विचार आणि ते बदलणं याला वेळ दिला पाहिजे. आणि म्हणूनच तो वेळ देण्याची तेवढी निदान आपल्याला भगवंतांनी आपल्याला निवड केलेली आहे आणि त्या आध्यात्मिक मध्ये आपण वळलेलो आहोत अध्यात्मामध्ये. मग त्या अध्यात्माला वाढीस लावायचं, त्या ज्ञानाला वाढीस लावायचं आणि त्याचं अनुशीलन करायचं. म्हणून आपण भगवद्गीता, मला इतके श्लोक येतात, मला 700 माझी मुखोद्गत आहे आणि मला असं एवढं येतं तेवढं, खूप आनंदाची गोष्ट आहे. पण आपण जपतोय किती हो भगवद्गीता, आचरणात किती आणतोय, हे जास्त महत्वाचं आहे. आणि तरच आपण या सगळ्याला आचरत आचरत आपण कुठेतरी अनेक जन्म गाठून ते भगवत धाम निश्चित प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण माताजी. 6वा श्लोक. हरे कृष्ण. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धामं परमं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. त्या माझ्या परम धामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाहीत. तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांचे आध्यात्मिक धाम कृष्णलोक किंवा गोलोक वृंदावन म्हणून ओळखले जाते. त्याचेच वर्णन या श्लोकात करण्यात आले आहे. वैकुंठ लोकामध्ये सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश, अग्नी किंवा वीज यांची मुळीच आवश्यकता नाही, कारण तेथील सर्व ग्रहलोक स्वयंप्रकाशित आहेत.
अखिल भौतिक विश्वामध्ये एकमेव सूर्य स्वयंप्रकाशित आहे, परंतु आध्यात्मिक विश्वातील सर्वच ग्रहलोक स्वयंप्रकाशित आहेत. त्या सर्व ग्रहांच्या दैदिप्यमान प्रकाशाला ब्रह्मज्योती म्हणतात. वस्तुतः हे दैदिप्यमान तेज कृष्णलोक गोलोक वृंदावनातून प्रसारित होते. या झळझळीत तेजाचा काही भाग महत्तत्व भौतिक जगताने व्यापलेला आहे. या व्यतिरिक्त या प्रकाशमय विश्वाचा अधिकांश भाग वैकुंठ लोक नामक असंख्य आध्यात्मिक ग्रहलोकांनी व्यापलेला आहे आणि या ग्रहलोकामध्ये गोलोक वृंदावन प्रमुख आहे. हरे कृष्ण जोपर्यंत माताजी, जीव तुम्ही हरे कृष्ण वैकुंठ जगताबद्दलच्या माहितीमुळे वाचू शकता. हा वैकुंठ जगताविषयीच्या माहितीमुळे मनुष्याने मुग्ध झाले पाहिजे. त्याने सत्यत्वाच्या विकृत आणि मिथ्या प्रतिबिंबातून सुटका करवून ते शाश्वत जगत प्राप्त करण्याची दृढ इच्छा केली पाहिजे. ज्याची या भौतिक जगतावर अत्याधिक आसक्ती आहे त्याला ही आसक्ती तोडणे अत्यंत कठीण आहे. परंतु जर त्याने कृष्ण भावनेचा स्वीकार केला तर तो हळूहळू निरासक्त होण्याची शक्यता असते. यासाठी त्याने कृष्ण भावना भावित भक्तांशी सत्संग करणे आवश्यक आहे. त्याने कृष्ण भावनेला समर्पित झालेल्या संघाचा शोध घ्यावा आणि भक्तिपूर्ण सेवा कशी करावी याचे शिक्षण घ्यावे. या प्रकारे मनुष्याला भौतिक जगाविषयीची आसक्ती भेदणे शक्य होईल. केवळ भगवी वस्त्रे परिधान करून कोणी प्राकृत जगताच्या आकर्षणातून मुक्त होऊ शकत नाही. त्याने भगवत भक्तीमध्ये आसक्त झाले पाहिजे. म्हणून 12व्या अध्यायामध्ये वर्णिल्याप्रमाणे भक्तियोग हाच वास्तविक वृक्षाच्या असत्य प्रतिबिंबापासून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग आहे. या गोष्टीचा मनुष्याने गांभीर्याने विचार केला पाहिजे. 14व्या अध्यायात सांगण्यात आले आहे की भक्तियोग हाच केवळ एकमेव शुद्ध आणि दिव्य विधी आहे आणि इतर सर्व प्रकारचे विधी भौतिक प्रकृतीद्वारे प्रदूषित झालेले आहेत. या श्लोकातील परमम मम हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. वस्तुतः भगवंत अखिल जगतातील यच्चयावत वस्तूंचे स्वामी आहेत, परंतु आध्यात्मिक जगत हे परमम अर्थात षड ऐश्वर्यपूर्ण आहे. कठोपनिषदातही 2.2.15 मध्ये सांगण्यात आले आहे की वैकुंठ लोकात सूर्यप्रकाश चंद्रप्रकाश किंवा नक्षत्रांची मुळीच आवश्यकता नाही. न तत्रो सूर्यो भाती न चंद्र तारकम. संपूर्ण वैकुंठ जगत भगवंतांच्या अंतरंग शक्तीद्वारे प्रकाशित झाले आहे. त्या परमधामाची केवळ भगवंतांना शरण जाण्यानेच त्या परमधामाची प्राप्ती केवळ भगवंतांना शरण जाण्यानेच होऊ शकते, इतर कोणत्याही मार्गाने नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा या वैकुंठ लोक किंवा गोलोक धामाचं जेव्हा वर्णन केलेलं इथे, तेव्हा न तद्भासयते सूर्य न शशांको न पावका. सूर्य आणि शशांक चंद्र मग या कशाचीच तिथे गरज पडत नाही. अशा प्रकारचं हे भगवत धाम आहे. आपण म्हणतो इतकं भगवत धामाला जायचं आहे. काय आहे त्या भगवत धामी? तर तिथे स्वयंप्रकाश आहे सगळा. तिथे कुठेही तुमच्या आमच्यासारखे लाईट इलेक्ट्रिसिटी आहे आणि कुठल्याही कृत्रिम प्रकाशाची गरजच नाहीये तिथे. आणि म्हणूनच त्याचं वर्णन या श्लोकामध्ये अत्यंत सुंदरपणे केलेलं आहे की अग्नी वीज या कशाचीही तिथे गरज भासत नाही, कारण तिथे एक सूर्य स्वयंप्रकाशित आहे. आणि या साऱ्या विश्वामध्ये जे काही आहे, आता जसं आपल्या विश्वाला या भौतिक विश्वाला करण्यासाठी सूर्य लागतो आणि तो सूर्य सगळ्यांना प्रकाश देत असतो, पण आध्यात्मिक मध्ये स्वयंप्रकाशित आहे. सगळे ग्रहलोक स्वयंप्रकाशित आहे. कृष्णलोक गोलोक वृंदावनातून जे काही तेज झळाळत असतं ते सगळं ब्रह्मचैतन्य आणि त्याला ब्रह्मज्योती असं म्हणतात की जी भगवंतांपासून आहे. मग आपल्याला जे तेज दिसतं बऱ्याच वेळेला मग त्या गोलोक धामामध्ये मग त्या गोपी आतमध्ये डोकावतात आणि त्यांना वाटतं की इथे काहीतरी म्हणजे तिथे थोडासा प्रकाश दिसतो, पण काही दुसरं लावलेलं नसतं. तिथे भगवंत आजूबाजूला असतात आणि त्याच्यापासून तो प्रकाश, त्यांच्यापासूनच तो प्रकाश परावर्तित सगळीकडे होत असतो. म्हणजे त्यावरूनच त्यांना कळत असतं. कारण जसं आपण म्हटलंय की हे सगळं गोलोक धामामध्ये आहे, गोलोक धामामधली त्याची कुठेतरी प्रतिकृती इथे आहे भौतिक जगतामध्ये, परंतु त्या गोलोक धामामध्ये आहे त्याची जी महती आहे त्याची महती थोर आहे. कारण तिथे या कुठल्याही चंद्रप्रकाश सूर्यप्रकाशाची गरज भासत नाही. स्वयंप्रकाशित ग्रह आहेत. त्या वैकुंठवास म्हणजे जिथे परमात्मा रूपी आहेत भगवंत, तिथे निश्चितच पुन्हा सूर्यचंद्राची गरज भासत नाही. म्हणून तसं वैकुंठ आणि गोलोक धामाची ती
महती आहे. जसं आपण जेव्हा आपण गोलोकाच्या चार्टला जातो तेव्हा त्या ब्रह्मलोकापासून जसं जसं वर जाऊन आपण बघितलेलं आहे, तेव्हा मग कैलास आहे, अयोध्या आणि मग वैकुंठवास आणि मग सगळ्यात वरती गोलोक वृंदावन आहे. आणि म्हणूनच तिथे गेल्यानंतर जसं एखाद्या भौतिकतेमधून ते एक चित्र खूप छान दाखवतात आणि त्याचा एक धागा कुठेतरी इथे आहे, पण त्याला त्या धाग्याला तुम्ही पुढे जायचंय आणि पुढे जाऊन त्या परमधामाला जर जायचं असेल तर निश्चितच ती अनासक्ती गरजेची आहे. आणि म्हणूनच त्या विकृत अशा मिथ्या प्रतिबिंब, हे जे वटवृक्षाचं प्रतिबिंब आहे, हे सगळं, जशी ती आकृती मला आठवते, एक चित्र, की एकाला तिथे ते मध घेण्यासाठी तो अगदी तडपलेला असतो, की खाली पाण्यामध्ये त्याला मगरी आहेत, त्यानंतर त्या झाडाची फांदी तुटत आलेली, अतिशय सुंदर असं ते चित्र आहे, की ज्याच्यामध्ये किती अडकलेलं आहे, म्हणजे की त्या मध जे पडणारं आहे, एक थेंब थेंब मध पडतंय, पण ते मध घेण्यासाठी ती व्यक्ती इतकी आसुसलेली आहे की त्याच्या भोवती इतकी संकट आहेत, त्या संकटाचं त्याला अजिबातच मागमोस नाहीये, कारण त्याचा उपभोग घ्यायचा आहे, त्या गोष्टीला जितकं मिळेल तितकं उपभोगायचा प्रयत्न करायचा आहे. मग भगवंत हात देत आहेत तरी भगवंतांकडे लक्ष नाहीये. जसं त्या कठोपनिषदामधली ती आकृती आहे, दोन पक्षी येतो, पण हा पक्षी भौतिकतेमध्ये इतका रमलेला आहे की तो परमात्मा रूपी जो पक्षी बघतोय त्याच्याकडे त्याचं लक्षच नाहीये, कारण मग माझं सगळं करण्यामध्येच मी गुंतलेलो आहे. त्या आध्यात्मिक अशा त्या परमात्म्याला जाणण्याची कुठे इच्छाच नाही. म्हणून मग ती रिप्लेसमेंट गरजेची आहे. म्हणून त्या भौतिकतेला कुठेतरी आध्यात्मिकतेने निश्चितच रिप्लेस करायचे आणि ती निश्चितच कुठेतरी ज्ञानाने, त्या ज्ञानानेच त्याला पुढे जायचे. आणि ते ज्ञान म्हणून परमम मम हा शब्द इथे अत्यंत महत्वाचा आहे, की भगवंतांच्या मालकीचं सगळं आहे. वैकुंठ लोकात सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश, नक्षत्रांची कुठलीच आवश्यकता नाही. हे सगळं भगवंतांच्या आणि भगवंतांपासून आहे. परम धाम, परम लोक, परम कारण, या सगळ्याचं अर्जुनाने जसं वर्णन केलेलं आहे, की तुम्हीच परमधाम आहेत. का? कारण कुठेच कशाचीच भगवंतांना बाकी गरज नाही हो. षड ऐश्वर्याने परिपूर्ण आहे. आणि तो जो वैकुंठ निवास, तो जे गोलोक धाम आहे, ते अगदी षड ऐश्वर्याने परिपूर्ण आहे. आणि तिथे कशाचीही कमतरता नाही. आणि जो आनंद आहे ना, तो कायम चिरकाळ टिकणारा असा आनंद आहे. कारण तिथे सगळं शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे. आणि जे काही स्त्री पुरुष आपण जेव्हा ते चित्र बघतो त्या गोलोकधामातलं, सगळे भगवंतांच्या सेवेमध्ये आहेत. अतिशय सुंदर सुडौल असा बांधा असलेल्या सगळ्या स्त्रिया आहेत, अतिशय सौंदर्यपूर्ण अशा त्या स्त्रिया आहेत आणि पुरुषही सगळे आहेत. परंतु त्यांच्या मनातली भावना मग मग तिथेही भगवंतांच्या सेवेमध्ये जी काही संतती निर्माण केली आहे ती भगवंतांच्या सेवेमध्ये सगळी कृष्ण भावना भावितच जी वाढ करायची आहे, असं सगळं मनामध्ये असतं. आणि त्याप्रमाणे जे काही ज्ञान घेऊन तो जो आनंद असतो, तो चिरकाळ टिकणारा आनंद असतो, तो गोलोकधामामध्ये आपल्याला दिसतो. आणि म्हणून या अनासक्तीला कुठेतरी जागृत करायचं आहे. आणि त्याप्रमाणे ती अनर्थ निवृत्ती आणि ती आसक्ती साधून आपल्याला त्या आध्यात्मिकतेकडे स्वतःला वळवायचंय. मग भगवंत सांगतायत बघा, हरे कृष्ण, श्लोक 7. माताजी म्यूट झालाय तुम्ही. ममैव वंशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. तात्पर्य: या श्लोकात जीवाचे स्वरूप स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. जीव हे भगवंतांचे सनातन अंश आहेत. बद्धावस्थेमध्ये जीव व्यक्तित्व धारण करतो आणि मुक्त झाल्यावर तो भगवंतांशी एकरूप होतो, असे मुळीच नाही. जीव हे सनातन काळासाठी अंशच आहेत. या श्लोकामध्ये स्पष्टपणे सनातन हा म्हटले आहे. वैदिक प्रमाणानुसार भगवंत स्वतःचा विस्तार असंख्य रूपामध्ये करतात आणि यापैकी प्रमुख विस्तारिक रूपांना विष्णू तत्व म्हटले जाते, तर दुय्यम किंवा गौण विस्तारांना जीव तत्व म्हटले जाते. दुसऱ्या शब्दात विष्णू तत्व म्हणजे त्यांचे स्वांश, तर जीव म्हणजे विभिन्न अंश आहेत. भगवंत स्वतःच्या वैयक्तिक विस्ताराद्वारे भगवान राम, नृसिंहदेव, विष्णुमूर्ती आणि वैकुंठ लोकातील इतर सर्व अधिष्ठात्या मूर्तींच्या स्वरूपात प्रकट होतात.
त्यांचे विभिन्नांश जीव हे त्यांचे सनातन सेवकच असतात. भगवंतांचे स्वांश अर्थात त्यांची प्रधान रूपे नित्य अस्तित्वात असतात. त्याचप्रमाणे त्यांचे विभिन्नांश असणाऱ्या जीवांनाही व्यक्तित्व असते. जीव हे भगवंतांचे अंश असल्या कारणाने त्यांच्यामध्ये भगवंतांचे गुणही अंश रूपात आढळतात. या गुणांपैकी स्वातंत्र्य हा एक गुण आहे. प्रत्येक जीवात्म्याला स्वतःचे वैयक्तिक स्वरूप आणि आंशिक स्वातंत्र्य आहे. या स्वातंत्र्याचा दुरुपयोग केल्याने जीव बद्ध होतो आणि स्वातंत्र्याचा योग्य उपयोग केल्याने तो सदैव मुक्त राहतो. या दोहोपैकी कोणत्याही स्थितीत तो भगवंतांप्रमाणेच गुणात्मक दृष्ट्या सनातन आहे. मुक्तावस्थेमध्येही तो या भौतिक बद्ध जीवनातून मुक्त असतो आणि भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न झालेला असतो. बद्ध जीवनामध्ये त्याच्यावर त्रिगुणांचे वर्चस्व असते आणि यामुळे त्याला दिव्य प्रेममयी भगवत सेवेचे विस्मरण झालेले असते. परिणामी या भौतिक जगतामध्ये आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी त्याला अत्यंत खडतर संघर्ष करावा लागतो. हरे कृष्ण माताजी, मांजर, हरे कृष्ण. कुत्री. बरंच हरे होतंय, कृष्ण. आपण चर्चा करूया. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हो. आणि म्हणूनच अशा प्रकारे या ममई वांशो जीव रूपी, की माझे अंश आहात, म्हणजे जसं आपण आधी याच्या जाणलंय की जीव हा भगवंतांचा अंश आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. ज्या दुसऱ्या अध्यायापासून आपल्याला सुरुवात आपण शिकायला घेतली की देहिनो स्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती स्थित धीरस तत्र न मुल्य. हा आत्मा जो आहे हा आत्मा अविरतपणे, मग तो आत्मा म्हातारा होतो असं आपण ऐकतोय का? नाही, कारण तो आत्मा परमात्म्याचाच अंश आहे आणि तो आत्मा हा अविरतपणे या देहामधून चाललेला आहे. आणि मग जेव्हा हा देह जीर्ण होतो तेव्हा तो देह टाकून दुसरा देह धारण केला जातो. परंतु होतं काय मग, की हे भगवंतांचे सनातन अंश आहेत. मग जी काही मायावादी निराकारवादी आहेत, जसं आपण म्हटलो की मग ते जेव्हा बद्धावस्थेमध्ये आहेत तेव्हा ते जीव व्यक्ती धारण करतात आणि मुक्त झाल्यावर ते भगवंतांशी एकरूप होतात. हे नाही, आपण पुन्हा म्हणतोय की तिथे हे अस्तित्व वेगळं आहे आणि म्हणूनच जीवांश आणि विभिन्न अंश अशा प्रकारे त्याला सेग्रिगेट केलेलं आहे भगवंतांनी. भगवंतांचे जे विस्तार आहेत, दैवी विस्तार आहेत, भगवंतांची ही रूप आहेत, रूप गुण लीला आणि भगवंतांचे हे जे अवतार आहेत वेगवेगळे, आणि त्याचप्रमाणे भगवंतांचे जीवांश पण आहेत. हे विभिन्न अंश म्हटलेले ते जीव अंश आहेत भगवंतांचे. आणि म्हणूनच जीव तत्व हे जे आहे भगवंतांचं, हे जीव तत्व हे ब्रह्मापासून आपण म्हणतो की ब्रह्मामध्ये सुद्धा जीव तत्वच आहे आणि ते सगळ्यात श्रेष्ठ असं जीवतत्व, पहिला जीव असा ब्रह्मा आहे, ज्यांचं 100 वर्ष हे त्यांचं जीवन आहे. मग अखंड अखंड त्यांचं जीवन आपण जो सगळं कॅल्क्युलेशन 4थ्या अध्यायात जाणतो त्याप्रमाणे. पण जीवतत्व इथे सांगण्याचा महत्वाचा मुद्दा की ब्रह्म हे जीवतत्व आहे आणि बाकी जे भगवंतांचे अवतार हे भगवंतांचे जीवांश आहेत, त्यांचेच स्वतःचे विस्तार आहेत. जशा प्रकारे आपण त्या विस्तारांचे विस्तार जे बघतो आणि त्याप्रमाणे मग जसं म्हटलंय की विष्णू आणि नारायण, मग हे वेगवेगळे भगवंतांचेच विस्तार आहेत. मग विष्णूचे अवतार काय आहेत तर क्षीरोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि कर्णोदकशाही विष्णू. मग ज्या नाभी कमलातून आलेला आहे की कारण समुद्रामध्ये जे आहेत ते कर्णोदकशाही विष्णू, आणि मग ज्यांच्या नाभी कमलावरून आलेले आहेत, नाभीतून ज्यांच्या आलेत त्या नाभी असणारे ते विष्णू हे जे आहेत ते गर्भोदकशाही विष्णू. आणि मग जे प्रत्येक जीवामध्ये परमात्मा स्वरूपामध्ये आहेत ते क्षीरोदकशाही विष्णू. पण प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे ते गर्भोदकशाही विष्णू. अशा प्रकारे ही 3 तत्व, हे 3 त्यांच्या स्टेजेस आहेत ज्याप्रमाणे त्यांचे विस्तार झालेले. अशा हे त्यांचे जीव अंश, त्यांचे प्रत्यक्ष अवतार आहेत. आणि मग जो जीवांश आहे हा त्यांचाच गुणात्मक दृष्ट्या त्यांच्याच प्रमाणे असलेला, मग अणु आणि विभू आत्मा आपण म्हणतो, अणु आत्मा आणि विभू आत्मा. मग आपण हे अतिशय लहान स्वरूपामध्ये आहे, पण निश्चितच आपण भगवंतांसारखे ते गुण आपण प्राप्त करण्याची आपली कपॅसिटी आहे, आपली एबिलिटी आहे. आणि म्हणून मग त्या गुणांमध्ये भगवंतांनी सांगितलंय स्वातंत्र्य हे एक गुण दिलेला आहे जीवांना. पण त्या स्वातंत्र्याचा जेव्हा गैरवापर केला जातो तेव्हा निश्चितच ती व्यक्ती त्या त्रिगुणांमध्ये बद्ध होते. पण त्याचाच जर सदुपयोग केला त्या जीवाने
तर निश्चितच ती भगवंतांच्या धामाला प्राप्त होते. मग तिथून पुन्हा परत येणं नाही. मग आपण शेवटच्या पॅरेग्राफमध्ये त्यांनी दिले ममई वांश हे शब्द सुद्धा महत्वपूर्ण आहे. भगवंतांचे अंश हे काही एखाद्या भौतिक वस्तूच्या तुटून पडलेल्या तुकड्याप्रमाणे नाहीत. आपण यापूर्वीच आत्म्याचं जे बघितलं बघा, की आत्म्याचे तुकडे करता येत नाही, या अंशाला भौतिक दृष्ट्या जाणता येत नाही. जड पदार्थांचे तुकडे करून ते पुन्हा त्याप्रमाणे जोडतात, त्याप्रमाणे हा अंश नाही. ही संकल्पना इथे लागू होत नाही, कारण श्लोकामध्ये सनातन हा शब्द योजलेला आहे. हा अंश शाश्वत आहे, सनातन, सच्चित आनंद. सत, सनातन, सत म्हणजे या शाश्वत आहे. आणि मग जेव्हा शाश्वत म्हटलं जातं तेव्हा निश्चितच कुठेही त्याला त्याला विभिन्न करता येणार, त्याला तोडता येणार नाही. जसं आपण आत्म्याचे नैनम छिन्नंती शस्त्र आणि नैनम दहती पावका, की आत्म्याला कोणी कापू शकत नाही, जाळू शकत नाही, ओलं करू शकत नाही, वाळवू शकत नाही, त्याचप्रमाणे भगवंतांच्या मग आत्म्याचे जसे तुकडे करता येत नाही, त्याचप्रमाणे या अंशाला भौतिक दृष्ट्या जाणता येत नाही. हे खूप महत्वाचं आहे, कारण तो आत्मा किती आहे हो, केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 इतका भाग आहे. आणि इतक्या सूक्ष्म आत्म्याला जाणणं आपण डोळ्याने, कारण आपली इंद्रिय तितकी सदोष येतो, आपल्याला ते दिसणं तर खूप दूरची गोष्ट आहे, परंतु तो भौतिक दृष्ट्या नाही जाणू शकत आपण त्याला. आणि म्हणून आपल्याला ते जाणायचं असेल तर निश्चितच त्या सनातन आपला जो स्वभाव आहे, आणि म्हणून जेव्हा हा अंश शारीरिक बंधनातून मुक्त होतो तेव्हा तो आध्यात्मिक विश्वातील एखाद्या वैकुंठ लोकामध्ये आपले मूळ आध्यात्मिक शरीर प्राप्त करतो आणि भगवंतांच्या सान्निध्याचा उपभोग घेतो. अशा या श्लोकावरून जाणलं पाहिजे की ज्याप्रमाणे सोन्याचे कण देखील सोनच असतं, त्याचप्रमाणे जीव हे भगवंतांचे अंश असल्या कारणाने गुणात्मक दृष्ट्या हे भगवंतांप्रमाणेच आहे. फक्त ते काय होत आहेत, ते कुठेतरी झगडतायत. भगवंत सांगतायत की 5 इंद्रियांबरोबर मन जे इंद्रिय आहेत, षष्ठानी इंद्रिय षष्ठानी, की कशा प्रकारे ही 6 गोष्टी ज्या आहेत, की जी 5 इंद्रिय आहेत कर्मेंद्रिय, आणि त्याच्याच प्रमाणे ती 6वं जे मन आहे, या सगळ्याला मिळून झगडतोय का, कारण तिथे कुठेतरी तो बद्ध होतोय. आणि म्हणून त्याला त्या आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला आणून त्याला स्वतःला ते आध्यात्मिक शरीर म्हणून जेव्हा मुक्तावस्थेत सुद्धा हा जीव असतो तेव्हा तो भगवंतांच्याच सेवेत असतो, भगवंतांचाच पार्षद असतो. ज्या गोस्वामींना आपण जाणतो, षट गोस्वामी, जे सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, रूप गोस्वामी, गोपाल भट्ट गोस्वामी, या सगळ्यांना म्हणजे हे भगवंतांचे पार्षद आहेत. त्या मुक्त स्वरूपामध्ये पण ते भगवंतांचे पार्षद आहेत, भगवंतांच्या सेवेतच आहेत. कारण भक्ताला कुठेच कशाची तमा नसते हो. मग फक्त भगवंतांची सेवा, आम्हाला त्याला मुक्तीचीही इच्छा नसते, जे आपण तुम्ही भक्ती रसामृत सिंधूमध्ये जेव्हा शिकाल, की मग त्या भक्ताला कशाचीच अपेक्षा नसते, मग त्याला तो मुक्ती सुद्धा नको असते, कारण त्याला त्याला भगवंतांची सेवा करायची असते. आणि म्हणून त्या मुक्तावस्थेत सुद्धा भगवंतांचे पार्षद असतात. आपण हा श्लोक घेऊन आजच्या दिवस थांबूया. 8वा श्लोक माताजी घ्या, हा एक श्लोक घेऊया. हरे कृष्ण. अंजली माताजी, तुम्ही म्यूट हरे झाला पाहिजे. कृष्ण. हा, हा, हरे कृष्ण. शरीरे यद्वाप्नोति यच्चापि उक्रात्मतीश्वरः गृहीतयित्वा संयाति वायुर्गन्धानिवाशयत्. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू स्वतः सोबत गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव स्वतः सोबत जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. तात्पर्य: या श्लोकामध्ये जीवाचे वर्णन ईश्वर अर्थात देहाचे स्वामी असे करण्यात आले आहे. इच्छा असल्यास तो आपला देह त्यागून उच्चतर योनी अथवा कनिष्ठ योनी ही प्राप्त करू शकतो. त्याला सदैव आंशिक स्वातंत्र्य हे असतेच. कोणत्या प्रकारचे देहांतर करावे हे त्याच्यावर अवलंबून असते. मृत्यू समयी त्याने ज्या प्रकारची भावना निर्माण केली आहे त्या भावनेनुसार त्याला पुढील देह प्राप्त होतो. जर त्याची भावना कुत्र्या मांजराप्रमाणे असेल तर त्याला निश्चितच कुत्र्याचे किंवा मांजराचे शरीर प्राप्त होते. जर त्याने आपली चेतना दैवी गुणांवर केंद्रित केली असेल तर त्याला देवतेचे रूप प्राप्त होते.
आणि जर तो कृष्ण भावना भावित असेल तर त्याला आध्यात्मिक जगतातील कृष्ण लोकाची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी तो श्रीकृष्णाच्या सान्निध्यात वास करतो. शरीराच्या विनाशानंतर सर्व काही नष्ट होते हे मत खोटे आहे. जीवात्मा एका देहातून दुसऱ्या देहामध्ये देहांतर करीत असतो आणि त्याचे वर्तमान शरीर तथा वर्तमान कर्मे ही त्याच्या पुढील शरीराची पार्श्वभूमी असते. मनुष्याला स्वतःच्या कर्मानुसार विशिष्ट प्रकारचे शरीर प्राप्त होते आणि कालांतराने त्याला ते शरीर सोडावे लागते. या ठिकाणी सांगण्यात आले आहे की सूक्ष्म शरीर हे पुढील शरीराच्या संकल्पना सोबत घेऊन जाते आणि पुढील जन्मी त्या शरीराचा विकास करते. हा देहांतराचा क्रम आणि देहबद्ध असताना केलेला संघर्ष म्हणजे कर्षती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो ईश्वर यच्चाप्युत्क्रामतीश्वर, हा इथे ईश्वर हा देहाचा स्वामी. मग जसं आपण म्हटलो की त्या श्लोकाला जे आपण गेल्या अध्यायात म्हटलं की देहिनोस्मिन्यथा देहे, इथे पुन्हा त्याचा उल्लेख आहे की हा जो आत्मा आहे हा अविरत त्या देहामधून जातोय आणि मग तो ते जीर्ण शरीर टाकून त्याला पुन्हा नवीन शरीर धारण करायचं असतं. आणि म्हणूनच तो धारण करताना त्या पहिल्या शरीराचा त्याग करतो. शरीर हे जड तत्व, हे जड तत्व जे आहे, हे शरीर कुठेतरी त्याग केलं जाते. ते शरीर नश्वर आहे आणि म्हणूनच त्या शरीराचा पूर्णपणे त्याग केला जातो आणि तो आत्मा मात्र कुठेही मरत नाही. जसं आपण आत्म्याचे गुण जाणायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्या आत्म्याला ना कापता येत, जाळता येत. जेव्हा शरीर जाळलं जातंय, जे काही विधी केले जातात मनुष्याच्या मृत्यूनंतर, तेव्हा ते प्रेतावर संस्कार केले जातात, तो शरीर जाळलं जातंय. मग तो आत्मा कधीच निघून गेलेला असतो शरीरातून. मग त्या आत्म्याने पुढचा मार्ग अवलंबलेला असतो आणि मग तो कसा मार्ग अवलंबेल तर त्याच्यावरती अवलंबून असतं, त्या व्यक्तीवरती ते अवलंबून असतं, त्या जीवावरती ते अवलंबून असतं. आणि म्हणूनच मग ज्या भावना, ज्या 8व्या अध्यायात आपण म्हटलं की मृत्यू समयी ज्या भावना मनामध्ये आहेत, त्या भावना ज्या असतील त्याप्रमाणे पुढचं शरीर आपण प्राप्त केलं जातं. मग कुत्र्या मांजराच्या असतील तर त्याप्रमाणे ते शरीर, दैवी गुण असतील तर त्या दैवी गुणांचं शरीर प्राप्त केलं जातं. आणि मग भगवत्ता असं, आणि मग जर कृष्ण भावना असेल, कृष्ण भावना भावित मन असेल ते, कारण जे आहे ते कुणाचं आहे हो, हे देह दिलेला सुद्धा भगवंतांचा आहे हो, माझं काहीच नाहीये. ही जेव्हा भावना मनामध्ये असेल, सर्व कृष्णार्पण, आणि मग त्या कृष्ण भावना भावित व्यक्तीची निश्चितच आध्यात्मिक जगतामध्ये रवाना होते. म्हणजे निश्चितच त्या आत्म्याला आध्यात्मिक पुन्हा परतून त्याला या जीवामध्ये, पुन्हा या भौतिकतेमध्ये, या 84 लक्ष योनीमध्ये, या चक्रामध्ये, जन्म मृत्यू जरा व्याधी, या चक्रामध्ये पुन्हा यायला लागत नाही. मग जसं आपण म्हणतो की या भावना, मग हे जे सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर आपण म्हणतो की मग स्थूल शरीर हे पृथ्वी, आग, वायू, अग्नी, जल, आणि मग जे सूक्ष्म मन, बुद्धी आणि अहंकार याने जे बनलेले आहे, मन आणि बुद्धी, मग ते या भावना पुढे घेऊन जातं. जसं आता म्हटलंय की कुत्रा आणि मांजऱ्याचं, मग कुत्रा असताना कुत्रा भोभोच करतो आणि मांजर म्याव म्याव करते, त्याप्रमाणे त्या ज्या चेतना आहेत त्या एका शरीरातून मग त्या पुढे त्यांचा ट्रॅव्हल केलं जातं, पुढे त्याचा प्रवास होतो. तो प्रवास त्या सूक्ष्म शरीराद्वारे केला जातो. त्या ज्या चेतना असतात, त्या ज्या संकल्पना असतात, त्या संकल्पना त्या माध्यमातून पुढे नेलं जातं. जसं आपण उदाहरणादाखल म्हणतो की मग वायुर्गंधा निवाशया, की कशा प्रकारे वारा, मग त्या वारा कशा प्रकारे, जर थोड्या अंतरावरती आपण चालतोय रस्त्याने, थोड्या अंतरावर गुलाबाची झाडं असतील, मग आपण थोड्या जवळ आल्यावर त्या गुलाबाच्या झाडांचा आपल्याला अतिशय छान सुगंध येऊ लागतो. बरोबर, तो सुगंध येतोय ना येतोय ना येतोय, पुढे काही कचरा कुंड्या वगैरे असतील काही, तर लगेच त्या क्षणी तो सुगंध पसरून आपल्याला कुठेतरी ती दुर्गंधी आहे. आणि म्हणून मग तो वारा जो असतो तो कुठेतरी तो गंध असतो, तो गंध पुढे नेत असतो. त्याचप्रमाणे त्या ज्या चेतना आहेत त्या या माध्यमातून पुढे जात असतात. त्या संकल्पना या सूक्ष्म शरीराच्या माध्यमातून पुढे नेल्या जातात. आणि म्हणूनच मग तो त्या शरीराला त्यागून, एका शरीराला त्यागून दुसरं शरीर धारण करतो. हे केव्हा,
जेव्हा तुम्ही त्याच जीवलोकांमध्येच अडकलेले आहात, त्या कर्मावर तुमचं सगळं अवलंबून आहे, तुमच्या कर्मावर, तुमच्या भावनांवर. म्हणून मृत्यूलोकी जर भगवंतांचं नामस्मरण करायचं असेल तर आयुष्यभर ते नामस्मरण. अगदी काय आपण म्हणतो तहान लागलं की विहीर खणायला सुरुवात केली आहे, तसं नसतं हो. तुम्ही वयाच्या 5व्या वर्षापासून प्रभुपादांनी त्या रथयात्रेचा हट्ट धरला होता हो, कारण मनामध्ये कृष्ण भावना होती. आणि तीच कृष्ण भावना वाढीस लागली. आणि मग तेच मिशन पुढे की प्रत्येकाच्या मनात ती भावना रुजवायची. अशा प्रकारे त्या त्या गोष्टीला त्याप्रमाणे ती संकल्पना जी नेली जाते आणि त्याप्रमाणे ती आध्यात्मिक जर ती जे व्यक्ती असेल आणि ती जर कृष्ण भावनेमध्ये असेल तर निश्चितच ती त्या धामाला परत जाऊ शकते, भगवत धामालाच परत जाऊ शकते. अशा श्लोकामध्ये सुंदरपणे दिलेलं आहे. आजच्या दिवस आपण इथे थांबूया. उद्या मला वाटतं आपला अध्याय संपू शकेल, कारण अध्याय खूप छोटा आहे पण प्रत्येक श्लोकामध्ये इतकं सुंदर तात्पर्य, आणि म्हणून ते तात्पर्यही कुठेतरी असं वाटतं की नाही त्याच्यातले जे वाक्य आहेत ते जसं म्हणतो ना जसं आहे तसं आलंय तसे ते शब्द आणि शब्द आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असतो. तर आपण आज इथे थांबूया. आणि उद्या आपण पुन्हा 3 वाजता भेटूया आणि अध्याय आपण संपन्न होईल. तर कुणाला काही प्रश्न आहेत का या 8व्या श्लोकापर्यंत? काही प्रश्न असतील तर. हरे कृष्ण माताजी, आपला उद्या अन्वया माताजींचा L3 असेल ना? हो हो हो, राईट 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 राईट. हो 3 वाजताच असतो ना तो. हो 3 वाजताच असतो. आणि इथले बरेचसे डिवोटीज तिकडे येतात कारण ना शुक्रवारी L3 ला. मला जरा कठीण आहे. हा, शुक्रवारी मला कठीण आहे जरा. थोडं आधी भेटू शकू आपण का तुम्हाला खूप सलग होऊन जाईल ते उद्या? तुम्हाला सगळ्यांना होऊन जाईल चालेल. 3रा? चालेल, पण 5 पर्यंत संपाव, कारण उद्या गुरुवार असल्याने उपासना असते ना. हो हो. मग मग आपण 1 ते 3 वगैरे भेटू शकतो. चालेल. हा, मी तसं हो. ग्रुपवर टाकते, काही इतर गोष्टी थोड्या कमिटमेंट्स बघून मग मी ग्रुपवर टाकते. हा पण शक्यतो आपण उद्याच भेटूया, कारण तसं आपलं अर्धा अध्याय आता होईल पूर्ण, तर आपण प्रयत्न करूया. पण फक्त मला तुमचीही तेवढंच हे वाटतं की तुम्हाला 3 नंतरही थांबायचंय म्हटलं तर मी आपण बघूया तसं हो. त्याप्रमाणे ठरवू. मग माताजी मी सजेस्ट करू 5 का तुम्ही वाजेपर्यंत 3 वाजता थांबू घ्या? शकतो. हा हा. मला असं वाटतंय माताजी तुम्ही 3 वाजता घ्या, कारण मग नंतर ना 6 वाजता IDC चा पण आहे ना, तेही मी ओ करतेय. येस येस तो येस येस आणि येस. हा 3 ते तो 5 मग घेऊ ते शकता मग तुम्ही 3 वाजता घ्या ना. कोणीतरी अजून वाचेल म्हणजे वर्गामध्ये. अंजली माताजी आहेत, मंजिरी माताजी ही उद्या आल्या तर. तुम्हाला जायचं असतं ना 3 तिसऱ्या? ते 5 वाचू शकते. हो 3 ते 5. हो मला कोणाकोणाला L3 ला पण जायचंय आहे. यांच्यापैकी? कोण कोण असतात तिसऱ्या लेवलला? उद्या 3 ते अं, 5 मी रिकामीच आहे. 3ऱ्या लेव्हलला मी सांगू का, सुषमा माताजी पण आहेत, विनोद प्रभूजी आहेत, बर, त्याच्यानंतर अजूनही 2 माताजी आहेत. तीर्था ठीक माताजी आहे, आहेत पण त्या हरकत आज नाही, नाही. चालेल. हा पण म्हणजे मग 4 एक जण बघूया. आहेत. हा हा, हो. हं? ठीक आहे. आता या अध्यायाला जे जे येत आहेत, कारण आता रेकॉर्डिंग मी टाकतीये, हो पण ज्या आपण रेकॉर्डिंग मी स्टॉप करते, तर हरकत नाही, आपण ठरवू त्याप्रमाणे. हो चालेल. ठीक आहे.